एवढे अचान का घेऊन या भेटली आता काय आणलंस तरी सांग. आता कोकर आणलंय कोकण दाखव घेतलं ते अगोदर मी घेतलं. मोठे मोठे नाही मोठे खाली दाखव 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 मोठे म्हणजे एवढे लंकेवर नाही त्याच्यावर तरी खाली खाली हो हे? असे हो कसे ते हे 100चे 4 दिले मोठे आमका नाही लावून दिलं? दिलं. पैसे नको पैसे दे. पैसे मी देते ना मग मग हे काय संध्याकाळी नेऊन देऊ काय त्या आपण हे एकदा रवले तर मग देऊ कोती मग हे देऊ नाही गावनं जिल्हा रापणीचे टाका आणखी हर बुतू काय ना हा घुमी मग 50 रुपयाचे आमका 2 दे 100 4 देते तेव्हाच ते टक्कवतं मग काय आणि देवाच वाट बघतो एवढी तुझी वाट बघतो खरोखर मोरी बिर्याणी खाली ना देऊशी मोरी लागली पुन्हा एकच संध्याकाळी होती ही 5 वाजता लागली ऐका ना घे आमका तर ह्या करूच 7:30 वाजता माझ्या घराकडे मी फुलावर येताळाकडे 7:30 वाजता 7:30 नंबर दी नंबर घे खरं नाही तर लेखी नंबर घाल तुका घे 94 0185 चल ती कशंगो होय ती कशंगो चार शेंगे देवी आहे आनंदी काही संत्रीच्या ते देवी आहे शेंगे शेंगे किती वाजता 7:30 वाजता टच जाऊ या 7:30 7 टच जाऊ नंबर सांगा 94 20 74 नाव घालून ठेव डगरे म्हणून डगरे हा नाव घालून 7 वाजता येईल सरी झाला म्हणजे लवकर लवकर ना का लवकर मग या जातात ते आता पुन्हा लावले नाही होता तर मी हाडले त्यांचा पाहुणे स्वतः ते उतरवतात मग गाडी घालीत माका मग घेतोय टोपलो येतो आणि होय त्याचे पैसे लिहून ठेवतो तो हो जाऊ संध्याकाळी काय ती त्या गजबाईच्या तर गजबाईकडे जाऊ नको येताळ इलो ना हो बघ येताळ टॉप लिवलेला येताळ डगरेवाडी येताळ येताळ इलो का तो रस्तो सोड हायवे सोड आणि आतमध्ये आतमध्ये नको अशी वाटेक गेली खाली ती खाली तांबरडेक नाही तांबरडेक सोडून पुढे ये का 2 फाटे होत आवाजानं हाक मारा पुकारू मारते हा पुकारो हा चालत ये घर बघून ये मासे बरोबर बघून होते पुढे जा कुत्रे नाही साड्यावर गेले झील मुंबई गेलो हो कॉमेडी करा कॉमेडी करा सॉरी किती टाकलं कसे वांगलो गणपती आणा पण गणपती झाले आले होते कोणी पोचवल्यानं 5 दिवसानं थोडेफार घेतली उद्या मासं कमी आला तर 200 पाठ होते मी 100 4 होते मालव ना गेले आपण भारी दुसरा काय नाही मोफत झाले का तुका काय झाले ते कसले 50 लावली 1-2 काही पोरांच्या बोलण्यात या झाला मांजरा बघा काय खवाळली होती तरी पण रोज त्यांच्या मांजरांका खरी घालू मोठे मोठे लोक असले 50 मांजरा घालतो आमका नोटी नको काय घालता हे बघा फ्रीज भरपूर मासे ताजे असले तरी माझं आता एवढं फ्रीज हा मोठो मी 2 तास झोपाचा असला रापणीचा असली तर तेथून टाकून ठेवणार आणि चालू करणार लोकांचा वाईट होऊ दुसरं काय नाही सुरू मग दुसरा काही नाही मोठा बिटा घेऊन या मोठा काहीतरी सुरमई पापलेट घेऊन या पापलेट लय मागणी कोणी नाही घेतलं त्यांनी मारा घेत मग आमचं हो घेणारे घेतो आताचे मुंबईवाले येत ना आणलं मुंबईवाले 500चे 2 दे मी 100 3 दिले एवढे झाले 8 दिवस अरे हे डबोबर होते ना ते हिंडल्यातच खपले अकडे काय नाही कोण लोक 500चे 2 दे 50 देते मी झालं नाही तुझ्या 200 झाले 200 झाले हा माका बांगडू द्या एक बांगडो नाही बाय बांगडू द्या लोकांका 100 3 दिले नि तू आपली बाबूक दे आजी अगदी 30 रुपयान बांगडो असेच वाटतं अरे ही का आता काय करू तूच मका भेजा दी आता काय चालला वरती वर वाच विजलो काय राणेवाडी पासून मग घरात चाललो
कॉमेडी करा एक मोठी हा एक मोठी कॉमेडी करा ही खाली मांजूर कॉमेडी करा बॉम्बटात ता काय तर बोलतास ता मध्ये हा हो नाही रे माझा डोक्यात काहीतरी बोला हव्याचा तुम्ही चूक करता